नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता अशी स्वयंपाक वगैरे झालेला आहे, वाजलेत 3:30 आणि अजून मी जेवलेली नाही. आणि सोनू पिलू दिलंय, सोनू पिलूला पण पप्पा आल्याशिवाय खात नाही म्हणतात, पण मी जबरदस्तीनं आज दिलेला आहे. आणि गायी झोपली राणी म्हणून काय शब्द बोलायचे आहेत. जो सकाळी व्हिडिओ बघितला ना तुम्ही, त्या व्हिडिओमध्ये खूप काय म्हणजे तुम्हाला सांगते खूप काय म्हणजे असं केलेलं, पण मी काय त्याच्यात बोलू शकले नाही. रात्री मी त्यांना सोडून पण आलेली, गायूची एवढी हरकत, एवढी सोनू पिलू रोज शनिवारी प्रत्येक शनिवारी फंक्शन असतं ती मुलांना आपल्याला एन्जॉयसाठी सोशल इव्हनिंग प्रत्येक शनिवारी असतं म्हणून का नाही. मी जेव्हा हिता आली 2021 नोव्हेंबरमध्ये, त्यावेळी मी तो अटेंड एक दिवस केलेला. आता आपल्याला जायचं म्हणून गायीसाठी फक्त एक कालचा दिवस मी अटेंड केला. आणि आता सुट्टीला माणसं गेलेत म्हणून कमी आहेत नव्हते, नाहीतर खूप एन्जॉयमेंट तिकडं. अजून तुम्हाला सगळं दाखवलं नाही, चाऊमिनचं वगैरे पाणीपुरी जी खायला पाहिजे ना ती सगळं तिकडं, कारण दाखवलं काय नाही. गायीच्या हरकतबद्दल ती सांगते नक्कीच, आणि त्याच्या आधी काय सांगते तुम्हाला नक्कीच ऐका. आपल्या मावशींबद्दल यूट्यूबवर जोडल्यानंतर माझ्या राजेश्रीनं आपल्या मला तुमच्याबरोबर जोडून खूप म्हणजे खूप मी मनापासून माझ्या बहिणीचा आभार मानते. खूप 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 म्हणजे मला प्रेमळ परिवार देऊन गेले, तुम्ही सर्व माझे परिवार आहात. तर मनापासून सर्वांचा खूप खूप आभार मानते, खरं सांगते मी. आज जर मला यूट्यूबचा असा तुमचा हे नसला ना, तर मी खूप कुठं असले असते, काय असले असते मला नाही माहीत. तर चला मी सांगते त्याबद्दल. तर आपल्या दोन मावशींचं डोळ्यांचं ऑपरेशन आहे, आशा मावशीचं. मध्ये आपण ही सांगितलेलं ना तुम्हाला मी, मावशींची तब्येत खराब होती, परत मावशी आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे सर्वांच्या देवाच्या ह्याच्यामुळे त्या सरळ झाल्या, म्हणजे व्यवस्थित इतक्या 3-4 आपले काका आपल्याला सोडून गेल्यानंतर म्हणजे दुनियातच नाहीत. तेव्हापासून मावशी तब्येत खराब होती, परत मावशी आपल्या सर्वात चांगली झाली, कमेंट आली मावशी. मी म्हणते सर्वांच्या दुवाबद्दल, मी खूप चांगली झाली, माझी तब्येत एकदम ठीक झाली म्हणून. परत म्हटल्या भावांकडे चालले मी, भाव नेतो मला. तर आता कमेंट आली, जयश्री काळजी करू नको बेटा, आणि यूट्यूब परिवाराला सांग माझे डोळ्याचं ऑपरेशन आहे. तर मावशी तुमचं डोळ्याचं ऑपरेशन खूप चांगलं होईल, तुम्ही काळजी नका करू, सगळे समजते तुम्हाला, सगळ्यांचं प्रेम आहे. तर आपल्या आशा मावशींचं डोळ्याचं ऑपरेशन आहे. दुसऱ्या मावशींचं सांगते, आशा मावशींचा माझ्याकडे नंबर नाही, फक्त कमेंटवरनंच तुम्हाला सांगते. आणि कारण मला खूप आनंद होतो की एवढं असताना पण सांगतेत मला कमेंटमधून, तर मी एवढी तर करू शकते ना त्यांच्यासाठी. तर दुसऱ्या मावशी सुजाता मावशी आहेत ना आपल्या मुंबईच्या, तर त्यांचा तर नंबर आहे, त्या तर खूप बोलतात खूप. आता मध्ये माझी तब्येत आता राजेश्रीच्या वर्षाला इतकी खराब झालेली, त्यावेळी खूप रडलेली. सुप्रियाताई पण रडली आली, अजयो तुझी तब्येत बघून बाळा मला खूप सुप्रिया म्हणजे सुप्रियाताई कोण आहेत, सुजाता ताई सुजाता मावशी आहेत ना त्यांच्या मुलगी, म्हणजे मला बहीण सक्की मानते त्या, सक्की बहीण. तर सुप्रियाताई मला म्हटल्या रडल्या, सुप्रियाताई पण खूप रडत होते. मग आता सुजाता मावशींचे पण ऑपरेशन आहेत, गेले ऑपरेशनला दोन्ही मावशी, आशा मावशी आणि सुजाता मावशी. तर तुम्ही व्यवस्थित ऑपरेशन करून या. तर झाला, तुम्ही नका काळजी करू, सगळ्या यूट्यूब परिवाराचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. आणि सर्वांनी प्रार्थना प्रे करा, डोळ्याचं ऑपरेशन आहे मावशींच्या दोघींच्या. तर झाला गायीच्या शब्दाकडे वळते. गायीने पहिल्यांदा पार्टी अशी बघितली, मला ना मोबाईल पकडून देत होती ना काही पकडून देत होती, म्युझिक इतकं वाजत होतं ना, इथंच आहे जवळच आहे तुम्हाला माहितीच आहे. मी निघाली खाली उतरली बघ आपल्या रूममधनं, तर असं रोडवर गेली तर ती इथंच आहे. आणि खूप सारे पार्क आहे इथं जवळ, म्हणजे चौबाजूला पार्क आहेत, मी जिथं राहते पण एकच पार्क असा आवडतो. आणि सगळे पार्क अशीच क्लीन असतात, मग त्याच्यात असं हाय म्युझिक, आपलं जिम, लेडीज जिम, सगळं जिम आहेत. तर खूप तुम्हाला जिम बघायचं असलं तर नक्की सांगा, सगळे खूप खूप काय काय आहेत. आणि डान्स क्लास आहे तिथं सगळे, सोनू पिलू पिलू गेलेली थोडे दिवस तिथं, नाहीतर पिलू नाही कोण नाही जात आता कुठं. तर तिथंही एवढं सुंदर आणि आपण आहे ती जागा अशीच असते, कॅन्टोनमेंटमध्ये कधीही एक कचरा घावणार नाही. तर गायीनं इतकं एन्जॉय केलं तुम्हाला सांगते, प्रत्येक गाण्यावर सगळं लहान
बाळांपासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळं गायीवर डोळा होता, कारण गायीला एवढा सुंदर तो ड्रेस दिसत होता. सगळी म्हणत होती मॅडम आप कितना सुंदर क्या क्या सिल देते हो यार, रोज एक ड्रेस घालती त्या बाळाला, म्हणते रोज एक ड्रेस घालती, जसं तुम्ही म्हणता ना नजर काढ हिथं पण म्हणते. आता बघा खूप मोठं आहे गायीचं, पहिलं आणलेलं कानातलं पप्पानी केलेलं ते पडलं, ती पडल्यानंतर घरात माझ्याकडं एवढं मोठं होतं, खूप मोठंच आहे, काय करणार ते जे कान बंद होते आता दुसरं घ्यायचं घेते. आणि तर ती लावलं तर ती पडलेलं माहीतच नाही, तर घरातच पडलेलं घावलं आहे, तर ती पण पडलं घावलं एवढं सुंदर त्याला कानात पण बायका बघते म्हणते मॅडम कितना सुंदर कान का. तर खूप मला माझ्या मुलींना माझ्या मुलांना केअर करते, मला स्वतःचा माझ्या केसाला कंगी नाही करणार, पण त्यांना मी अशीच आहे. आणि गायीनं म्हणजे ही पार्टी पहिल्यांदा बघितली, गायीचं मी म्हणते ना, ना मला कॅमेरा पकडून देत होती, ना तुम्हाला मी आईस्क्रीम खाताना दाखवलं काही, काय माझ्या मैत्रिणी होत्या त्यांच्यावर बोलताना बघितलं नाही तुम्ही, पण येलो ड्रेसवाली आहे ना ती कर्नाटकची आत्ता आली, ती मैत्रिणी खूप चांगली आहे, माझ्या मिस्टरांसोबतच त्यांचे मिस्टर काम करतात, तर खूप चांगले आहेत, सर्व चांगले आहेत इथं. तर इतकं म्हणजे इतकी कुणालाच बघून देत नाही, हितनं आली का नाही, आणि हितं कशाचीच भीती नाही, कशाचीच भीती नाही. आणि एवढीशी मुलांपासून मोठी मॅडम सगळीच बघत होती, काय तिचं नुसतं डान्स, कारण म्युझिकच ना, म्युझिक तिला इतकं डान्स करत होती. आणि पिलूचं तर सांगून नका, प्रत्येक शनिवारी जात ती सगळीच खबर देते मला, मॅडम आपकी बच्ची इस गाणे पे डान्स कर रही थी, ये गाणे पे डान्स कर रही थी, सगळ्या बायका बोलत असतील, कारण शिवायला येतात, कोणापेक्षा नंबर आहे, मॅडम आपका वो मधुर मास नाही वे आली वो गाणं तो बहुत फेमस आहे, आणि अगर आदे सारखं त्यांना तीच लावायला होती, डान्स करत असते पिलू, खूप डान्स करते, त्यामुळं पिलूचं काय नाही, पण गायूला काय, गायूला कुठनं डान्स आला, गायू जितं आम्ही आणलं पकडून तर त्याचं तीच असं उतरायचं, आणि म्युझिक त्याचं तीच डान्स, आम्ही ती हसून हसून पडलेलो. आणि पप्पांना शेवटी सोनूला पिक्चरला नेलेलं, सोनू म्हटलं पप्पा मला बघायचं आहे, तर आम्ही तिघीकडे गेलो होतो, पप्पा गेले होते, मग मधनंच पप्पा आले, म्हणले नाही चल तिकडं जाऊ थोडं टाईम आहे, तर आले, मग तिथं बघितलं तर स्टेजवर गेले पप्पा बसलेले, फिर तिला खेळवलं, मी येलो कलरची ही होती ना ड्रेस, त्या मॅडम बरोबर मी आले, कारण का मी अशी आहे ना, मला खूप आवडतं, जसं माझे मिस्टर आहेत तर मी त्यांच्यासोबत राहू, दुसऱ्याला इग्नोर करू, मी अशी नाही. सुट्टीवर येत होते का नाही, तेव्हा पण माझ्या शेजारी लेडीज आम्ही राहत होतो, आज खरं सत्य सांगते, राजश्री संगतीला होती, इक्वल लेडीजवर इतकं प्रेम करायची मी, म्हणजे मी असं वनबर अशीच आहे, पण शेजारची जेव्हा तिचे मिस्टर पण नसायचे, माझे पण मिस्टर नसायचे खूप खूप लांब, तर आम्ही भाजीला शेत दोघी सगळ्या जागी दोघी जायचो आणि यायचो, मग तिचे मिस्टर आले ना ती बाई नुसतं चेहरा सुद्धा आमची बघायची नाही, मग राजश्री सुद्धा म्हणायची ताई काय काय लोक असतील, तर मी कधीही मी घरात नसते हे आल्यावर, नाहीतर हे आले तर त्यांच्या संगतीला चालावं तीच म्हणायची सुद्धा, मॅडम आप साप के साथ चललो ना आप हमारे, मला कधीही नाही रोकटोक. आणि ह्यांचं असं नाही, ही तर यूपी बिहारची लोकांचं काय असतं माहीत आहे का, पहिलं नवरा आला तर ती कुठंही बोलत असली तरी पहिल्यांदा अधोगर पाहिजे घरात, पण माझं असं नसतं, मी समोर असली तरी तू ये नाहीतर जा नाहीतर मी येते तुमच्या मागं असं काही नाही, त्यांचं ती येतेत निघून, नाहीतर माझं असं कधी नाही आपलं तू आलीस का नाही, मला पाणीच दिलं नाही, मला चहा दिला नाही, असं आपलं नाही. आणि तीच उलटं म्हणते बाई घरातनं निघ बाहेर जा, बाहेर घरातनं बाहेर जा, मी कंटाळो तुझी रोज असली चेहरा बघून असंच चेहरा. तर मी म्हणते नाही पंडित मी जाऊ शकत मला आवडत नाही, तर ती म्हणते बळनं मी ढोचून तुला काय बोललो की जाचे तू तर भितडागतनी बसलेली असतील असं म्हणते. तर दुसऱ्यासारखं आपलं असं नाही की ती नवरा आला की तिथं आत, तर त्यासाठी मी ना रात्री सांगायचं माझा उद्देश हा आहे, तर माझ्या मैत्रिणीसोबत मी समोर म्हणजे पुढं आले, ते जे दोन मुलं होते ते जे मिस्टर ड्युटीला गेले होते मी पुढं आले, मग त्या रोडनं तिला पाठवलं उभा राहिली, मग मी तिथं रोडवर उभा राहिली, मग मुलींना घेऊन तिथं परत आईस्क्रीम चारले गाईच्या पप्पाने तिघांना आईस्क्रीम खाऊन वगैरे, मग सोनू माझ्यापाशी होता आणि गायू पिलू आणि पप्पा तिघं येत होते, मग तेवढासाच तुम्हाला दाखवलं मी समोर आलेली. आणि खूप म्हणजे मी अशी आहे ना, तुमच्या जावई बापू अशा आहेत की नाही मी आलो तर आत, नाहीतर तू कुणाबर झालीस, आता माझ्या मी काल रात्री त्यांना सोडून आली मुलांना,
मला खूप विश्वास आहे त्यांच्यावर, मला कधी काही असं रोकटोक नाही. सोडून आली दुसऱ्या लेडीजांनी जर असं केलं ना, त्याचे मिस्टर लगेच कोण अशी करत नाही माझ्यासारखी, सोडून येत नाही, संगतीला नवऱ्याच्या. आपलं असं नाही, महाराष्ट्राची लोक मॅक्झिमम असेच असतात की असं रोकटोक नसतं बायकोला की तू मी आली तर काली नाही. तर हे तर यूपी बिहारच्या लोकांना लय म्हणजे नवरा तिथं दिसला की आत तिच्या आधी उठून आत काय माहीत काय असतं आपलं नसतं. तर चला कुणाची अशी म्हणजे बुराई नाही केलेली, पण असं आहे मी रात्री आली त्या जागी दुसऱ्या माझ्या सोबत्याला आल्या ना, त्या मिस्टरांच्या खूप शिरा खाल्ल्या असत्या, लोही रागवले असते त्यांचे मिस्टर, पण आपले जावई बापू असे नाहीत, ती खूप आनंदी राहतात. तू जिथं जा कुठं जा काही नसतं, त्यांना भरपूर विश्वास आहे माझ्यावर. एकमेकाचा विश्वास असतो ना तोच खूप महत्त्वाचा असतो. ठीक आहे, तर सर्वांनी खूप एन्जॉय केला, तो व्हिडिओ नाही बघितला कुणी तो बघा. गाईचा पहिला तशी पार्टी बापाच्या राजमध्ये, मी जाता जाता सांगते तुम्हाला एक गोष्ट, मी कधी जीवनात असल्या वगैरे केलं नव्हतं, पण आज 16 वर्ष झाले माझ्या लग्नाला चालू आहेत. तर मी आता लग्न झाल्यापासून असं काही खूप एन्जॉयमेंट करते. आत्ता 6 वर्ष सासरवाडी राहिली, पण आत्ता मी जीव 2013 पासून अशी आहे. मी अशा खूप खूप छान छान राजश्रीसुद्धा मथुरेत खूप छान छान पार्टी अटेंड करून गेली, तर तिला खूप आनंद अशात खूप आनंद राहायची राजश्री. ठीक आहे, तर आता गायू गायू सोनू पिलू, आता मी माझ्या नवऱ्याच्या राजमध्ये तर फिरते, तर गायू सोनू पिलू बापाच्या राजमध्ये जेवढे जिथपर्यंत आहे आमची ड्युटी सर्व्हिस तोपर्यंत बापाच्या राजमध्ये खूप छान छान. आजी ही तर गायीची सुरुवात आहे, सोनू पिलू बघितलेत खूप सारे अजून बघणार, तर गायीची आता सुरुवात आहे. तर गायू इथून पुढे मोठ्या मोठ्या पार्ट्या अजून बघा तुम्ही किती एन्जॉय करेल, मग त्याच्यात तर खूपच नाचल इतकं छान छान ती करणार आहे. तर तिघं खूप एन्जॉयमेंट करते, खूप चांगली राहते, तुमचा आशीर्वाद बस एवढाच राहू द्या. आणि एकमेकाची साथ विश्वास हेच खूप गरजेचा असतो, आणि हौस लास्टपर्यंत जातो. जर आपण जर शक करत बसलो ना ही व्यक्ती असेल ती चालत नाही. तर एखादं एक गोष्ट सांगते, निमुताई माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत. आज निमुताईनी अशी कमेंट केली, डेली करते कोणाची माझी मध्ये एक मॅटर झालेला आपला, त्यावेळी काय मला अशी कमेंट येत होते की ताई तुझा आणि ही कर, त्यावेळी त्या कमेंटमध्ये सुद्धा जाऊन त्या बोलत होत्या तुम्ही अशा कमेंट नका करू, जयश्रीला त्रास होतो. तर त्या खूप चांगल्या आजच्या कमेंट एवढी अशी केली ना, मनात ना आपोआप असं वेगळी फिलिंग येते. तुम्ही सुद्धा बघू शकता कालच्या कमेंटमध्ये सुद्धा रिप्लाय त्यांनी वापस केली, तर मी खूप आनंद आहे. माझ्यापेक्षा खूप मोठ्या आत्मी होत आहे तुम्ही. तर मनापासून सर्व माझ्या बहिणींच्या दादांचे मावशींचे आभार मानते, कारण खूप चांगला माझा यूट्यूब परिवार आहे. तर असं जयश्रीवर आशीर्वाद प्रेम राहू द्या. आणि गायूबद्दल गायूचे व्हिडिओ आणि पिलूचे डान्सचे व्हिडिओ अजून मागच आहे, ते येतील शॉर्ट्समध्ये, तर नक्कीच बघा आणि नक्कीच त्यांना मोटिवेट करा. असाच आशीर्वाद प्रेम राहू द्या. धन्यवाद, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.